नमस्कार, मी छाया तुमचे स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये। आज आपण बनवणार आहोत झटपट होणारा मसाले भात। कोणतेही आपल्याकडं इन्ग्रेडियंट्स नसतील तर आपण हा मसाले भात सहज व झटपट बनवू शकतो। तर चला बनवूया मसाले भात। इथे मी कुकर गरम होत ठेवलेला होता। त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तेल घालून घेऊया। जास्त टाकायचं, 2-3 पळ्या तेल टाकायचं। छानपैकी आपला राईस छान लागला पाहिजे। थोडंसं तूप घालून घ्यायचं। तुपामुळे याच्यामुळे आपल्या भाताला छान टेस्ट येते। आपलं तेल छानपैकी गरम झालेलं आहे। आता याच्यामध्ये आपण जिरा आणि मोहरीचा तडका देऊया। छान जिरं मोहरी तडतडू द्यायची। जिरं मोहरी तडतडल्यानंतर याच्यामध्ये आपण अद्रक लसूण ठेचून घेतलेला आहे तो टाकून घेणार आहोत। छानपैकी परतून घेणार आहोत तेलामध्ये। अद्रक लसूण छानपैकी गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर याच्यामध्ये आता आपण शेंगदाणे घालून घेणार आहोत। तुम्हाला हवे तेवढे शेंगदाणे तुम्ही टाकून घेऊ शकता। याच्यामध्ये शेंगदाणे चांगले परतून घ्यायचे। शेंगदाणे परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आता आपण कांदा घालून घेणार आहोत। कट केलेला कांदा फ्राय करून घ्यायचा। त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेणार आहोत। आपला कांदा व्यवस्थित परतला गेलेला आहे तेलामध्ये। ती कोथिंबीर घालून घ्यायची। छानपैकी ती तेलामध्ये परतून घ्यायची। आता आपण कट केलेले टोमॅटो घालून घेऊया। तेही छानपैकी तेलामध्ये परतून घेऊया। तुम्ही पाहू शकता आपलं सगळं तेलामध्ये व्यवस्थित परतलं गेलेलं आहे। आता याच्यामध्ये आपण आपले मसाले टाकून घेऊया। मिरची पावडर, पावभाजी मसाला, धने आणि जिरा पावडर, अगदी थोडीशी हळद, कांदा लसूण मसाला, थोडासा गरम मसाला। आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं। हे मसाले मिक्स करून घ्यायचे। याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता तर 3 मिनिटं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं। त्याच्यामध्ये आपण बटाटे घालून घेऊया आपले कट केलेले। तुम्ही पाहू शकता स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहेत। ही छानपैकी मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया। बटाटे मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये आपली तुरीची डाळ टाकून घेणार आहोत। तुम्ही पाहू शकता मी तर तुरीची डाळ भिजून घेतलेली आहे व्यवस्थित। ती आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊया। ती छानपैकी मिक्स करून घेऊया। 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित असंच परतून घ्यायचं। हे छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर व्यवस्थित आता आपण आपले तांदूळ टाकून घेऊया याच्यामध्ये। तुम्ही पाहू शकता मी इथे तांदूळ स्वच्छ धुवून थोडा वेळ भिजत ठेवलेले पाण्यामध्ये। आता आपण हे याच्यामध्ये टाकून घेऊया।
तुम्हाला हवा तर तांदूळ घेऊ शकता. छानपैकी मिक्स करून घ्यायचा. छानपैकी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या मसाले पूर्ण राईसला लागले जातील. 2 ते 3 मिनिटं परतल्यानंतर याच्यामध्ये आता आपण गरम पाणी ॲड करून घेणार आहोत. थोडंसं पाणी ॲड करते, अजून गरम पाणीच ॲड करायचं. छानपैकी उकळी येऊन द्यायची त्याला. उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. मीठ घालून घेऊया, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचा. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. आणि असंच झाकून लावून घ्यायचं कुकरला. दोन ते 3 शिट्ट्या होऊन द्यायच्या. आता आपण आपला गॅस बंद करून घेऊया. आता आपण कुकर थंड झालेला आहे. आता ओपन करून पाहूया कुकर. पाहू शकता छान झालेला आहे. आता हा आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपला मसाले भात किती छान तयार झालेला आहे. इथे तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा नवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.